हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला पहिला दिवस. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजची आपली 40वी बॅच. पण अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण नेहमीच प्रणाम मंत्र म्हणतो, तर मी प्रणाम मंत्र म्हणते आणि आपण अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजची आपली 40वी बॅच, पहिला दिवस. आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आजचा आपला भगवद्गीता अध्ययनाचा 18 दिवसाचा पहिला दिवस आहे. तत्पूर्वी आपण इस्कॉन, आताच आपण म्हटलं की इस्कॉन ने आपल्याला ही खूप छान संधी दिलेली आहे. मग इस्कॉनचे संस्थापक कोण आहेत? तर कोणाला माहिती आहे का इस्कॉनचे संस्थापक कोण आहेत? हरे कृष्ण. कोणी मला सांगू शकेल? प्रभुपाद. हा, संजना माताजी आल्यात. एकच मिनिट. हा, खूप छान माताजी, की इस्कॉनचे आपले संस्थापक आहेत भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद. आणि त्यांच्याच शिकवणीवर आधारित किंवा आपल्याला भगवद्गीता जशी आहे तशी, तर त्याच्यावर आधारित आपण आपला हा 18 दिवसाचा कोर्स घेणार आहोत किंवा आपण पुढे शिकणार आहोत. मग शील प्रभुपाद आपण आपल्याला माहिती आहे किंवा आपण भगवद्गीता कोणी वाचली असेल किंवा कोणाची वाचायची असेल, म्हणजे नेमके कोण आहेत किंवा आपल्याकडे आपण भगवद्गीता वाचली आहे नाही आहे माहित नाही, पण इस्कॉनच्या मंदिरांमध्ये आपण जातो, बरोबर? मग इस्कॉनची मंदिरं कशी, मग इस्कॉनची स्थापना कशी झाली किंवा ती मंदिरं बांधण्याची संकल्पना काय किंवा काय, तर ते आपण थोडंसं आधी बघूया आणि मग आपण पुढे जाऊया. मग आपण अध्यायाला सुरुवात करूया. तर श्रील प्रभुपाद, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आताच माताजींनी खूप छान उत्तर दिलं. पण श्रील प्रभुपाद यांचं नाव होतं हरे कृष्ण. तर हे 1 सप्टेंबर रोजी यांचा जन्म झालेला आहे. आणि जेव्हा त्यांचा जन्म झाला तेव्हा ते
आपलं एका सामान्य सामान्य कुटुंब म्हणजे कसं, की त्यांना जसं एखादं आध्यात्मिक कुटुंब कसं असतं, की अ, देवाची पूजा करणं, प्रार्थना म्हणणं, मंदिरात जाणं वगैरे, तर अशा छान कुटुंबामध्ये त्यांचाही जन्म झाला. त्यांच्या घरापाशी किंवा वेस्ट बेंगॉलमध्ये त्यांचा जन्म झाला. तर घरापाशी तिथं एक कृष्ण मंदिर होतं आणि मग घरातले सगळे मोठे व्यक्ती किंवा जे सगळे असतील, ते सगळे अ, त्या मंदिरात जात होते वगैरे. तर असे त्यांच्यावर कुठेतरी संस्कार होते. आणि मग जन्म झाल्यानंतर हळू-हळू जसे मोठे होऊ लागले, तर वयाच्या 5व्या वर्षी मग त्यांनी एक बालहट्ट केला. तुम्हाला ह्या पहिल्या चित्रात दिसत असेल तर बघा, की त्यांनी आपल्या वडिलांकडे त्यांनी आपला हट्ट केला, की अ, मला जसा जगन्नाथपुरीला रथयात्रा असते, तशी मला रथयात्रा काढायची आहे. आणि मग त्याच्यानंतर आता हा छोटासा अभय आणि त्या अभय ची आपण इच्छा पूर्ण केली पाहिजे असे त्यांच्या वडील गौर मोहोंडे यांनी ती इच्छा पूर्ण करायची म्हणून एक लाकडी रथ वगैरे जो असतो तो आणून दिला खेळण्यातला. छान सजवला. घरच्या स्त्रिया असतील म्हणजे आजी, आई, काकू वगैरे सगळ्यांनी सुद्धा गोड-गोड पदार्थ बनवले आणि अशा पद्धतीने ती रथयात्रा म्हणजे त्यांच्या आजूबाजूचे जे सवंगडी मित्र त्यांच्याबरोबर खेळायला येणारे त्यांचे तर ते सगळ्यांनी मिळून ती रथयात्रा 7 दिवस खूप छान पद्धतीने आणि असं त्यांचं बालपण कुठेतरी गेलं. हळू-हळू ते शाळेत त्यांनी ॲडमिशन घेतली, कॉलेजमध्ये तर त्यांचा अभ्यासावर विशेषतः इंग्लिश या भाषेवर खूप छान प्रभुत्व होतं. आणि मग हळू-हळू मोठे झाले तसे-तसे त्याच्यानंतर त्यांनी जवळ-जवळ आपल्या वयाच्या 26व्या वर्षी एकदा आपल्या मित्राबरोबर ते एका आश्रमात गेले. आणि आश्रमात गेल्यानंतर त्यांना भक्ती सिद्धांत सरस्वती म्हणजे आपल्याला हे दुसरं चित्र दिसतंय बघा. तर ह्या दुसऱ्या चित्रामध्ये आपण बघू शकतो, की तिथे त्यांची भेट झाली. आश्रमात एंट्री करताच त्यांना सांगितलं म्हणजे अ, ते त्यांच्या मित्रासोबत होते आणि प्रभुपाद यांना सांगितलं, की तुला कृष्ण चा धर्माचा म्हणा किंवा याचा तुम्हाला प्रचार-प्रसार करायचा आणि संपूर्ण विश्वात करायचा आहे. प्रभुपाद यांना थोडा प्रश्न पडला, की आपण पहिल्यांदाच भेटतो आहोत. यांनी मला पहिल्यांदा पाहिलं आणि ते असं मला काय म्हणत आहेत. म्हणजे त्यांचा भगवंतावर विश्वास होता. भगवंताबद्दल त्यांची आस्था होती. पूजा-अर्चा सगळं सुरू होतं. पण तरीही असं काही कारण की तो प्री इंडिपेंडन्स डे एरा होता आणि असा पटकन कुठलं तरी कोणीतरी सांगतंय आणि अशा ह्याच्यात कधीच प्रभुपाद असा नव्हता आणि मग हळू काय झालं, की प्रभुपाद यांना मग काही समजलं नाही, की हे काय म्हणत आहेत आणि मग तिथे त्यांचा थोडा वेळ बसले, त्यांचं ऐकलं आणि मग तिकडनं निघाले आणि मग मग त्यांच्या आश्रमात ते जात राहिले आणि मग हळू त्यांना भगवद्गीता म्हणा किंवा भागवतम याची कुठेतरी अ, हरे कृष्णा मला ना सारखा इथं मेसेज येतोय, युअर इंटरनेट कनेक्शन इज अनस्टेबल. माझा आवाज येतोय का तुम्हाला? माताजी तुमचा आवाज येतो पण तुम्ही मध्ये-मध्ये ना स्टक होताय तुमचा व्हिडिओ. तर तुम्ही व्हिडिओ ऑफ करा मग. व्हिडिओ ऑफ करू का? बरं. हो. हां. बरं. हां, मी व्हिडिओ ऑफ करते. ठीक आहे, हरकत नाही. हां. मग प्रभुपाद यांना ते त्या आश्रमात जात राहिले आणि मग त्याच्यानंतर त्यांनी ही जी घटना होती जे भक्ती सिद्धांत सरस्वती यांच्या आश्रमात गेले होते ती 1922 साली. तेव्हा जवळ प्रभुपाद 26 वर्षाचे होते आणि त्याच्यानंतर ते त्यांच्याकडे जात राहिले. ते भगवद्गीता काय आहे किंवा ते समजून घेण्याचा प्रयत्न केला. कृष्णाच्या बद्दल समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांची साधना चालू होती वगैरे असं सगळं करत त्यांनी शेवटी 1933 मध्ये त्यांनी अनुग्रह घेतला. भक्ती सिद्धांत सरस्वती यांनी त्यांना आपलं गुरु त्यांनी बनवलं आणि मग त्याच्यानंतर गुरु आज्ञा शिरोधार्य अशा पद्धतीने की आपण त्यांनी सांगितलेलं आहे, की तुला कृष्णाचा प्रचार-प्रसार करायचा आहे. भगवद्गीतेचा तुला प्रचार-प्रसार करायचा आहे. म्हणजे नेमकं काय? तर हे समजून घेण्याचा प्रयत्न आणि मग तशा पद्धतीने त्यांचा प्रवास सुरू झाला. प्रभुपाद हे त्याच्या मग त्यांनी आपलं हळू-हळू
जी काही पुस्तकं आपण वाचतो आहोत किंवा काय, तर त्या पद्धतीनं जे काही आपलं वाचन सुरू आहे, जो काही आपला अभ्यास सुरू आहे, तर त्याच्यापुढे त्यांनी मग एक मॅगझीन त्यांनी पब्लिश केलं किंवा एक मॅगझीन ते लोकांसाठी आणि त्याचं नाव होतं पहिलं मॅगझीन जे होतं ते बॅक टू गॉडहेड. 1944 मध्ये त्यांनी ते मॅगझीन पब्लिश केलं. मग आता ह्या मॅगझीनमध्ये जर आपण बघायला गेलं तर मॅगझीनमध्ये तुम्हाला माहिती आहे, की आधी ते लिखाण असतं, मग त्याच्यानंतर त्याचं एडिटिंग असतं, मग त्याच्यानंतर प्रिंटिंग आणि ही सगळी बरीच प्रोसेस असते आणि सगळ्यात शेवटी डिस्ट्रिब्युशन असतं. पण प्रभुपाद हे त्यासाठी वारंवार दिल्लीला जात हरे कृष्णा. कोणाचा माईक ऑन आहे? माताजी मी म्यूट करू का सर्वांना? हो, चालेल, चालेल. हरकत नाही. तुम्ही अनम्यूट व्हा, मी म्यूट हो, करते. हो, हो. हो माताजी तुम्ही अनम्यूट. हां. हरे कृष्णा. हां. अ, हरे कृष्णा. तर मॅगझीनमध्ये आपल्याला माहिती आहे, की त्याचं एडिटिंग असतं, त्याच्यानंतर प्रिंटिंग आणि मग डिस्ट्रिब्युशन, प्रूफ रीडिंग वगैरे अशा वेगवेगळ्या प्रोसेस असतात. तर प्रभुपाद हे सगळं स्वतः सिंगल हँडेल म्हणजे ते स्वतः एकट्याने ह्या सगळ्या गोष्टी हँडल करत होते, की मग ते लिखाणापासून, मग त्याचं टायपिंग, मग त्याचं प्रूफ रीडिंग, एडिटिंग सगळं, सगळं आणि मग फायनली डिस्ट्रिब्युशन. आणि ह्यासाठी ते वारंवार दिल्लीला येत असे. आणि मग कुठेतरी त्यांनी बॅक टू गॉडहेड हे मॅगझीन त्यांनी जे आहे ते पब्लिश झालं आणि ते डिस्ट्रिब्यूट करत होते. ठिकठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांमध्ये ते अ, पुढे-पुढे जाऊन हे करत होते आणि हे सगळं करत असताना त्यांनी एकदा झाशीमध्ये म्हणजे साधारण 1953 चा काळ असेल, तेव्हा त्यांनी पहिली सभा घेतली. त्यांचं पहिलं प्रवचन आपण असं म्हणू शकतो. पण त्या सभेला म्हणाल तसा प्रतिसाद काही मिळाला नाही लोकांकडनं आणि पण मग प्रतिसाद मिळाला नाही म्हणून ते काही नाउमेद राहिलं नाही. त्यांचं मॅगझीन सुरूच होतं ते बॅक टू गॉडहेड आणि त्याच्यानंतर मग हळू-हळू त्यांनी ट्रान्सलेशन करायला सुरुवात केली. मग त्यांनी भगवद्गीतेचं ट्रान्सलेशन पूर्ण केलं. भगवद्गीतेनंतर त्यांनी भागवतम घेतलं. भागवतमचं ट्रान्सलेशन इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन करायला सुरुवात केली. जसं मी सांगितलं प्रभुपाद यांचं इंग्रजी खूप, खूप, खूप उत्तम प्रभुत्व होतं इंग्रजीवर आणि म्हणून त्यांनी त्याच्यामध्ये ट्रान्सलेशन करायला सुरुवात केली. आणि हे सगळं असताना त्यांनी ते सुद्धा गृहस्थाश्रमी होते आणि मग साधारण 1959 साली त्यांनी आपलं घर सोडून म्हणा किंवा त्यांनी गृहस्थाश्रम सोडून ते वृंदावनामध्ये आले आणि त्यांनी संन्यास आश्रम जो आहे तो म्हणू शकतो किंवा ते त्यांनी स्वीकारलं आणि हे त्यांचा जो प्रवास जो आहे तो अजून जोमाने सुरू झाला. अजून त्याचं ते 24/7 आपण म्हणू शकतो, की भगवंतांच्या नामासाठी नाम घेणं, त्याच्यानंतर त्यांचं ट्रान्सलेशन करणं, वेगवेगळ्या भक्तांना भेटणं, तर ह्या सगळ्या गोष्टी सुरू होत्या. त्यांच्या गुरूंनी त्यांना सांगितलं होतं, की तुला हे अ, बाहेरच्या देशात जाऊन, परदेशात जाऊन तुला भगवंतांचा प्रचार-प्रसार करायचा आहे. मग आता ह्याच्यासाठी ते पावलं उचलायला लागले, की म्हणजे नेमकं काय करायचं? मग वेगवेगळ्या लोकांना भेटताहेत, वेगवेगळ्या नेते मंडळींना भेटतायत, की मी परदेशात कसं जाणार? आणि मग हे सगळं भेटतं आहे, ती गाठीभेटी त्यांच्या सुरू आहेत आणि मग शेवटी तो दिवस आलाच असं आपण म्हणू शकतो आणि त्यांनी तुम्हाला इथे दिसतं आहे, याला आपण जलदूत असं म्हणतो. हे मालवाहू जहाज होतं. तिथे एकमेव प्रवासी होते, म्हणजे प्रभुपाद. त्यांनी वयाच्या साधारण 69व्या वर्षी त्यांनी तो प्रवास सुरू केला. 40 दिवसांचा त्यांचा प्रवास होता आणि त्यांच्या फॉरेनमध्ये जाताना म्हणजे अमेरिकेमध्ये जाताना त्यांच्या गाठीशी काय असेल किंवा त्यांचं सामान काय असेल, तर एक आपल्याला लागणारा भाताचा कुकर, त्याच्यानंतर ₹40 त्यावेळेसचे ₹40 आणि अ, भगवद्गीतेचं ट्रान्सलेशन झालेली एक प्रत, भागवतांचे त्यांच्याकडे जेवढं स्कंदाचं ट्रान्सलेशन झालं होतं ते, असं सगळं अशाच त्यांचं बॅगेमध्ये सामान होता आणि तो सामान घेऊन ते निघाले.
वाटेत जात असताना त्यांना जवळ-जवळ 2 वेळा हार्ट अटॅक येऊन गेला. पण असं असताना, की आपली तब्येत काय असेल किंवा आपल्याला बरं नाही आहे किंवा आपल्याला हार्ट अटॅक येऊन गेला म्हणून ते नाउमेद झाले नाही. उलट त्यांनी सगळं जे काही आहे आपल्याला त्यांनी सांगितलं आहे ना, त्यांची आज्ञा आहे, गुरूंची आज्ञा आहे. मग ते आपल्याला बरोबर मार्ग दाखवतील अशा पद्धतीने ते पुढे गेले आणि मग त्याच्यानंतर ते अ, सॅन फ्रान्सिस्कोला तिकडे उतरले आणि मग तिकडनं मग त्यांचा प्रवास जो आहे तो सुरू झाला. मग तिथे गेल्यानंतर काय, तिथे भाषा वेगळी, सगळे हिप्पीज होते, कोणाला कृष्णाबद्दल काही माहिती नाही आणि असं सगळं झाल्यानंतर अ, मग एके दिवशी मग कसं करायचं, सुरुवात कशी करायची, कसं सांगायचं? मग ते एकदा गार्डनमध्ये गेले, टम्स्किन स्क्वेअर गार्डनमध्ये गेले आणि आपला ताल मृदुंग आहे ते घेऊन तिथे त्यांनी हरे कृष्णा, कृष्ण कृष्ण, हरे हरे नामाचा जप सुरू केला. आणि मग सुरुवातीला 1 दिवस, 2 दिवस लोकं लांबून बघता आहेत. नंतर हळू-हळू जवळ येऊ लागले, विचारू लागले. प्रभुपाद यांचं इंग्लिश उत्तम होतं. त्यामुळे त्या लोकांची प्रश्न जे होते ते त्यांना उत्तरं देऊ लागले. त्यांना समजून घेऊ लागले आणि मग हळू-हळू 1 नाही, 2 नाही असे अनेक त्यांचे भक्तगण वाढले आणि मग अशा पद्धतीने अ, 1965 साली जे गेले होते, जलदूताने गेले होते, तर 1966 साली इस्कॉनची स्थापना झाली. आणि मग इस्कॉनची स्थापना झाल्यानंतर मग प्रभुपाद काय त्यांनी मागे वळून पाहिलं नाही किंवा ते थांबले नाहीत. मग तिकडे त्यांनी लायब्ररी ओपन केली. अनेक लोकांना, अनेक नेते मंडळींना भेटले आणि पहिलं जे मंदिर जे आहे, ते त्यांनी तिथं आपलं अमेरिकेमध्ये बांधलं आणि आणि असे 1965 साली निघालेले प्रभुपाद 1977 म्हणजे ह्या 10-11 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी जवळ-जवळ आपण म्हणू शकतो, की पृथ्वीला 12 वेळा प्रदक्षिणा घातली असं आपण म्हणू शकतो, की वेगवेगळ्या विविध देशांमध्ये जाऊन फिरले आणि विविध देशांमध्ये त्यांनी मंदिरं स्थापन केली. इस्कॉनची मंदिरं जी आपण बघतो ती. नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने नमः. विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्यादेशतारिणे. आणि अशा पद्धतीने प्रभुपाद यांचं आपण थोडीशी माहिती घेतली किंवा आपण त्यांच्या इस्कॉन ह्या संस्थेची स्थापना कशी झाली किंवा मंदिरांची कशी स्थापना झाली हे पाहिलं. तर इस्कॉनच्या कुठल्याही मंदिरामध्ये गेलात तर तुम्हाला एक अशा सुंदर सुबक मूर्ती दिसतात हरे कृष्णा यांच्या, राधाकृष्ण यांच्या. तर राधाकृष्णांच्या तुमच्या समोर हा जो फोटो आहे किंवा हे चित्र जे आहे, तर ह्या अशा उत्तम सुबक ज्या मूर्ती आहे, ज्यांना आपण अर्चविग्रह सुद्धा म्हणतो, तर हे तुम्हाला प्रत्येक मंदिरामध्ये दिसतं. तर आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. त्याच्यानंतर मी ज्या गुरूंची आपण माहिती घेतली त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला आता नामानिष्ठ दास प्रभू त्यांच्याबद्दल थोडी माहिती सांगते, की नामानिष्ठ दास प्रभू हे आपल्या भारताचे आपण म्हणू शकतो अध्यक्ष आहेत आणि त्याच्यामध्ये आपलं जे इस्कॉन मंगलोर जे आहे, तर हा तुम्हाला समोर तुम्हाला ॲड्रेस दिसतो आहे स्क्रीनवर. तर तिथे ते वास्तव्याला असतात किंवा तिथे आपलं
सध्या मंदिर बांधण्याचं काम सुरू आहे आणि आज तुम्ही हे जे ऑनलाईन भगवद्गीता शिकतायत, बऱ्याच जणांनी मला सांगितलं, की आम्हाला शिकायची होती ऑनलाईन भगवद्गीता, पण काही आतापर्यंत अ, योग येत नव्हता किंवा आतापर्यंत भगवद्गीता शिकण्याचं धाडस होत नव्हतं. तर हे जे ऑनलाईन भगवद्गीता ही जी संकल्पना जी आहे, ती संकल्पना मांडण्यात आलेली आहे नामनिष्ठ दास प्रभू यांच्यामुळे, की आपण 2 वर्षापूर्वी सगळेजण आपण फार एका भयंकर अशा आपण काळातून गेलेलो आहोत. कोरोनामधून चा जो काळ होता, तर त्याच्यामध्येच आपण हे जेव्हा वाईटातून काहीतरी चांगलं निघतं असं म्हणतात, तर ही ऑनलाईन भगवद्गीतेचा हा जो कोर्स आहे, तो कुठेतरी अ, त्याचा जन्म झाला असं आपण म्हणू शकतो किंवा ही संकल्पना जी आहे नामनिष्ठ दास प्रभू यांनी ती संकल्पना मांडली आणि ती संकल्पना म्हणजे हे जे त्यांची ही जी आयडिया होती, त्याचं इम्प्लिमेंटेशन अनेक कृष्ण भक्तांनी केलं आणि म्हणून मी अ, नामनिष्ठ दास प्रभू यांनाही प्रणाम करते आणि सर्व सेवकांना जे कृष्ण अनेक की ते टेक्निकल टीम असेल, तुम्हाला तुमच्या पुढे आज आम्ही दिसतो आहोत. तुम्हाला पुढे आता ही जी पी-पी-टी दिसते आहे. तर हे सगळे वेगवेगळे टीम इथे कार्यरत आहेत. म्हणजे हे वेगवेगळे सेवा देत असतात. तर ह्या सर्व कृष्ण सेवकांना मी वंदन करते आणि आपण पुढे जाऊया. मग आता भगवद्गीता. भगवद्गीता हे का शिकायची किंवा काय आहे नेमकं? तर भगवद्गीता हे एक महाकाव्य आहे. व्यास ऋषींनी, व्यास मुनींनी लिहिलेलं आहे. उत्तम असं काव्य आहे. तर ज्याच्यामध्ये आपल्याला अनेक समस्यांची उत्तरं मिळतात, असं आपण म्हणू शकतो. आणि आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्रत्येकाच्या जीवनामध्ये अनेक चढ-उतार असतात. हो की नाही? आणि अनेक प्रश्न असतात. मग प्रत्येक प्रश्नाचं कुठेतरी सोल्युशन आहे, समाधान आहे. मग ते कुठे आहे? तर ते या भगवद्गीतेमध्ये आहे. अ, वेगवेगळ्या नेत्यांनी, मंडळींनी सुद्धा भगवद्गीतेचा नेहमीच आधार घेतलेला आहे. जसं महात्मा गांधी, ते सुद्धा याला एक शब्दकोश मानतात आणि ह्या अ, अशा ग्रंथांवर नेहमीच त्यांचा अभ्यास करून त्यांनी त्याच्यातून प्रेरणा घेतलेली आहे. अं, महात्मा गांधींनी एकदा म्हटलं होतं, की जे गीतेचं चिंतन करतात, दररोज नवीन आनंद आणि नवीन अर्थ प्राप्त होतो आणि ह्याचा अनुभव आपण सगळे घेऊ शकतो, की हे तुम्ही बऱ्याच जणांनी आज आता मला सांगितलं, की आम्ही आजपासून किंवा कधी योग आला नव्हता, तर आता आम्ही भगवद्गीता शिकतो आहोत. तर नक्कीच तुम्ही भगवद्गीतेचा रोज एक अध्याय वाचायचा किंवा रोज श्लोक वाचायचा आणि तो श्लोक तुम्ही परत-परत वाचा. तुम्हाला रोज त्याचा नव्याने अर्थ उलगडत जाईल, नव्याने अर्थ समजत जाईल. त्याची तर हा आनंद आणि हा अनुभव आपणही घेऊ शकतो. आणि मग जेव्हा मी भगवद्गीता वाचतो आणि देवाने हे विश्व कसे निर्माण केले याचं चिंतन करतो, तेव्हा बाकी सर्व काही अनावश्यक वाटते. अ, जसं-जसं आपण आता भगवद्गीता शिकू, तसं आपल्याला भौतिक जग, आध्यात्मिक जग याच्यातला फरक समजत जाईल आणि आपल्याला त्याच्यातला आनंद घेता येईल. मग आता भगवद्गीता जशी आहे तशी का? जसं मी म्हटलं, की आपण इस्कॉन ची भगवद्गीता जशी आहे तशी याचा आपण आधारित आपण हा कोर्स करणार आहोत. मग आपण तीच का शिकायची किंवा तेच का? तर भगवद्गीता जशी आहे तशी जेव्हा आपण त्याची अभ्यास करतो किंवा अभ्यासाला लागतो, तर त्याच्यामध्ये प्रभुपाद यांनी श्लोक जे आहे, त्याच्यानंतर त्याचा अर्थ आहे आणि त्याच्यानंतर तात्पर्य आहे. तर ते तात्पर्य जे आहे त्या श्लोकाचा जो अर्थ जो समजावून सांगितलेला आहे, तो इतक्या सोप्या भाषेत समजावून सांगितले आहे किंवा इतके विविध त्यांनी तिथे उदाहरणं देऊन आपल्याला सांगितलेलं आहे, की आपल्याला त्या श्लोकाचा किंवा त्याचा अर्थ म्हणजे भगवंतांना काय सांगायचं आहे हे समजतं. आणि हे ते करू शकले किंवा काय तर ते कारण हे जे ज्ञान जे आहे हे परंपरेतून आलेलं आहे. परंपरा म्हणजे काय? गुरु-शिष्य परंपरा आपण 4थ्या अध्यायात शिकणार आहोत. आणि इथे एक त्याची सुरुवात म्हणून म्हणून इथे मी सांगू शकते, की आपल्याला इथे एक उदाहरण आहे, की आपण तुमचा फोन तुम्ही चार्ज करतात, लॅपटॉप तुम्ही चार्ज करतात, तर जी चार्जरची वायर आहे, ती जर कुठे खणलेली असेल किंवा कुठे तुटलेली असेल, तर तुमचा फोन चार्जिंग प्रॉपर होत नाही. म्हणजे अ, तो जो किंवा तुम्हाला काही डेटा ट्रान्सफर करायचा असेल, तर तुमचं आणि तर ती अ, तर ती वायर जर खराब असेल
तर ते सुद्धा तुमचा डेटा प्रॉपर ट्रान्सफर होत नाही किंवा तो डिव्हाइसच डिटेक्ट होत नाही. त्याच पद्धतीने हे जे ज्ञान जे आहे हे कुठल्याही अ, ही शृंखलेतून आलेले आहे. कुठेही ते तुटलेलं नाही आहे किंवा कुठेही मग ही शृंखला काय आहे? ही गुरु परंपरा काय आहे? ही साखळी काय आहे? तर ही गुरु शिष्य परंपरा आपल्याला शेजारच्या चित्रात दिसत असेल, तर भगवंतांनी ब्रह्मदेवांना सांगितलेले आहे. ब्रह्मदेवांनी नारद मुनींना, नारद मुनींनी त्यांच्या शिष्याना तर अशी ही गुरु परंपरेतून आलेलं ज्ञान आहे आणि त्यामुळे ते तसंच्या तसं आलेलं आहे आणि तेच त्याचाच आपल्याला त्याचा अनुवाद किंवा आपल्याला मराठी भाषेमध्ये आपल्याला भगवद्गीता जशी आहे तशी मध्ये आपल्याला तो मिळतो आणि म्हणून ती आपल्याला समजायला सोपी जाते, कळायला सोपी जाते. आपण पुन्हा एकदा 4थ्या अध्यायात गुरु शिष्य परंपरा जी आहे ती आपण विस्तृतपणे बघणार आहोत. मग गीता एक विशाल ग्रंथ आहे किंवा गीतेचा पद्धतशीर अभ्यास करण्यास सुमारे 1 वर्ष लागतं. अगदी बरोबर, की भगवद्गीता जी आहे 700 श्लोक आहेत. आता मला सांगा 700 श्लोक शिकायचे म्हणजे नुसते आपल्याला शिकायचे, पाठ करायचे आहेत का नाही? तर त्याचं कुठेतरी आपल्याला समजूनही घ्यायचं आहे, अर्थही लक्षात घ्यायचा आहे. आणि मग म्हणून आपल्याला आपल्याला तशा पद्धतीने आपला अभ्यासक्रम आहे. आज आपली ही आपण जे घेतो आहोत ही पहिली लेव्हल आहे. आज पहिला दिवस आहे. 18 दिवसांचा हा कोर्स मधला हा आजचा पहिला दिवस आहे. आणि ही पहिली लेव्हल आहे. याच्यामध्ये आपण 1 तास आणि मग 1 तासामध्ये आपण किती समजून घेणार की नाही? फक्त त्यामुळे अध्यायाची एक ओळख असते. एक सारांश म्हणू शकतो. एक समरी जी आहे ती आपण त्या अध्यायाची त्या 1 तासात समजावून घेतो. आणि म्हणून मग आपल्याकडे दुसरा टप्पा आहे, लेव्हल 2 आहे, लेव्हल 3 आहे. वेगवेगळे टप्पे आहेत. अशा लेव्हल 5 पर्यंत आपल्याकडे टप्पे आहेत. तर हा असा एक आपला अभ्यासक्रम आहे असं आपण म्हणू शकतो. आपण आता पहिल्या टप्प्याला सुरुवात करतो आहोत आणि मग आता ह्या भगवद्गीतेमध्ये आता मी म्हटलं 700 श्लोक आहेत. मग 700 श्लोक जसं मी तुम्हाला सांगितलं, की आपला हा 18 दिवसाचा कोर्स आहे. हा आपल्याला संवाद रूपाने घ्यायचा आहे. संवाद म्हणजे काय आहे, की मी काहीतरी विचारलं तर तुम्ही त्याच्यावर उत्तर दिलं पाहिजे किंवा तुमच्याकडनं ती प्रतिक्रिया अपेक्षित आहे आणि मग मजा येते की नाही. आपली भगवद्गीता किंवा तुम्ही कुठलेही आपले ग्रंथ जर पाहिले तर ते संवादरूपी आहेत. कुठेतरी आणि मग त्या संवादामध्ये जसं भगवद्गीता हे सुद्धा संवादरूपी आहे. मग भगवान श्रीकृष्णांचे त्याच्यामध्ये 575 श्लोक आहेत. अर्जुनांना काही प्रश्न पडले आहेत किंवा अर्जुन त्यांचे 83 श्लोक आहेत. त्याच्यानंतर संजय हा जो भगवद्गीता हे जे सांगण्यात आली किंवा हा जो संवाद सुरू होता, तर याची देही याची डोळा जर हे कोणी बघत असेल तर ते संजय जे धृतराष्ट्र यांच्या दालनात बसले होते. त्यांना व्यास मुनींनी दिव्य दृष्टी दिली होती. त्यामुळे कुरुक्षेत्राच्या मैदानावर काय सुरू आहे हे जसंच्या तसं दिसत होतं, ऐकू येत होतं. जसं काय सीसीटीव्ही स्क्रीन कशी असते त्या पद्धतीने त्यांच्या डोळ्यासमोर सगळं घडत होतं ते बघू शकत होते. आणि ते धृतराष्ट्र यांना सांगत होते. त्यामुळे त्यांचे 41 श्लोक आहेत आणि धृतराष्ट्र यांचा एकच श्लोक आहे, पण तो संपूर्ण महत्वाचा श्लोक आहे आणि त्याच्यावर बाकीचे आपण म्हणू शकतो की 700 श्लोकांचे आहे तर त्याच्यात 699 श्लोक हे त्या एका श्लोकामुळे वर अवलंबून आहेत असं आपण म्हणू शकतो. मग भगवद्गीतेमध्ये आपण काय आता आपल्याला म्हणायचं आहे भगवद्गीता शिकायची. आपण जेव्हा कुठल्याही शाळेत ऍडमिशन घेतो तेव्हा आपल्याला सगळ्यात पहिले सिलेबस काय आहे ते आपल्याला मिळतं. मग आपल्याला ह्या भगवद्गीतेत काय शिकायचं आहे? तर आपला सिलेबस काय आहे? तर ईश्वर, जीव, प्रकृती, काळ आणि कर्म. मग ईश्वर, जीव, प्रकृती, काळ हे सनातन, अनंत असे आहेत, शाश्वत असे आहेत. पण 5वा जो आहे कर्म, ते जे आहे ते तात्पुरतं असं आहे, ते नाशवंत असं आहे. मग आता याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे, की आपण ज्याला ईश्वर म्हणतो, भगवंत म्हणतो, परमात्मा म्हणतो, म्हणजे नेमकं कोण? तर ते आपल्याला ह्या भगवद्गीतेत समजून घ्यायचं आहे. आपल्याला नेहमी माहिती आहे, आपल्या बोलण्यामध्ये वगैरे नेहमी असतं प्रकृती, मोहपाश, मोहमाया हे सगळं आपण नेहमी म्हणत असतो. हे शब्द कानावर पडलेले असतात. म्हणजे नेमकं काय? हे सुद्धा आपल्याला भगवद्गीतेत समजणार आहे. मग आपण जीव, सजीव आपण सगळे आहोत की नाही? तर मग म्हणजे नेमकं काय? की त्याचा प्रवास कसा आहे? किंवा आपण कोण आहोत? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला ह्या भगवद्गीतेमध्ये मिळतं. मग त्याच्यानंतर काळ.
आपल्याला काळ या शब्दाचा अर्थ काळचक्र असं आपण म्हणतो. काळ म्हणजे आपण कुठेतरी ती वेळ सांगणारा काळ सुद्धा असतो. कुठेतरी आपण काळ म्हणजे अ, काळाचा महिमा किंवा काळ आपण म्हणतो म्हणजे आपल्याला तुमचा जो मूर्तिमंत मृत्यू असं आपल्याला भगवद्गीतेमध्ये एके ठिकाणी उल्लेख आहे. तर त्याला सुद्धा आपण काळच म्हणतो. तर काळ म्हणजे नेमकं काय? तर तुम्हाला आपल्याला ह्या भगवद्गीतेमध्येच त्याचं उत्तर मिळणार आहे. 11व्या अध्यायात अजून विस्तृतपणे त्याचं उत्तर आपल्याला समजेल. आणि सगळ्यात शेवटी आपले कर्म. मग कर्म हा एक थोडासा सगळ्यांचाच काय म्हणू शकतो, की उत्सुकतेचा, आवडीचा असा विषय आहे. बऱ्याच जण उत्सुक असतात, की हे नेमकं काय आहे? मग ते कर्म म्हणजे काय? मग चांगलं कर्म, वाईट कर्म, चांगलं वाईट याची जाण. मग ते कर्म चांगलं म्हणजे कुठलं कर्म चांगलं, कुठलं कर्म वाईट, काय हे सगळं जे आहे, हे सगळं या भगवद्गीतेत आपल्याला बघायचं आहे, शिकायचं आहे. मग ते कर्म कसे होतात, मग त्याचा परिणाम काय वगैरे हे सगळं आपल्याला ह्याच्यात बघायचं आहे. मग या भगवद्गीतेची पार्श्वभूमीच आपल्याला काय आहे, तर कुठेतरी अर्जुनाचा भ्रमनिरास आणि भ्रमाचं स्वरूप ही जणू काही कृष्णाचीच मांडणी आहे, असं आपल्याला समजलं पाहिजे. कारण की जर अर्जुनाचा गोंधळ झाला नसता, तर तो गोंधळ सोडवण्यासाठी किंवा त्याच्या मनामध्ये जे असंख्य अनंत प्रश्न निर्माण झाले होते, तर ते प्रश्नाच्या निमित्ताने भगवंतांनी कुठेतरी हे ज्ञान दिलेलं आहे आणि ते नुसतंच ते ज्ञान म्हणजेच ही भगवद्गीता आहे आणि ते नुसतं अर्जुनाला दिलेलं नाही, तर अर्जुन एक निमित्त मात्र आहे. त्यांनी अर्जुनाकरवी संपूर्ण मानवजातीला हा उपदेश केलेला आहे आणि हीच कुठेतरी भगवद्गीतेची पार्श्वभूमी आहे, असं आपण समजू शकतो. तर आपल्याला अध्याय सुरू करण्यापूर्वी एक आपण सगळ्यांनी बी.आर. चोपडा यांचं महाभारत पाहिलेलं आहे. अगदी आधी नसेल पाहिलं तर ह्या लॉकडाऊनमध्ये तर आपण पाहिलेलंच आहे. तर आपल्याला माहिती आहे, की महाभारताची पार्श्वभूमी आपल्याला माहिती आहे. तर आपण डायरेक्ट कुरुक्षेत्राच्या युद्धावर किंवा त्या रणांगणावरच येऊया. आपल्याला माहिती आहे, की कुरुक्षेत्राचं युद्ध जे आहे, ते 2 भावंडांमध्ये 2 भावंडांमध्ये म्हणजे लहान काकांची मुलं आणि मोठ्या काकांची मुलं. तर कौरव जे होते हे धृतराष्ट्र यांचे पुत्र होते आणि पांडव जे होते हे पंडू राजा म्हणजे धृतराष्ट्र यांचे लहान भाऊ यांचे मुलं होते. बरोबर? तर कौरवांनी काय म्हणू शकतो आपण फसवून किंवा धूर्तपणे त्यांच्या युधिष्ठिर किंवा पांडवांकडनं त्यांचा इंद्रप्रस्थ हे जे राज्य होतं ते त्यांच्याकडनं घेतलेलं होतं आणि नुसतं तेवढं घेतलं होतं का? तर नाही. तर त्या द्यूत क्रीडेमध्ये त्यांना ते फसवलं गेलं होतं. त्याच द्यूत क्रीडेमध्ये भर राज्यसभेमध्ये त्यांच्या पत्नीचा म्हणजे द्रौपदीचा अपमान कुठेतरी झाला होता. आणि हे तर हे सगळं जे होतं आणि मग त्याच्यानंतर जेव्हा त्यांनी त्यांचं राज्य गमावून बसले, तेव्हा त्यांना 13 वर्षाचा वनवास झाला आणि मग 13 वर्षाचा म्हणजे 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास आणि मग त्या वनवासावरून किंवा 13 वर्षांनी जेव्हा परत आले, तेव्हा त्यांनी सांगितलं, की ज्या काही द्यूत क्रीडेच्या ज्या अटी होत्या त्यांचं आम्ही पालन केलेलं आहे. आम्ही हरलो. आम्ही 13 वर्षाचा वनवास भोगला. आता आम्हाला आमचं राज्य परत करा. पण महत्वाकांक्षी किंवा असलेल्या दुर्योधनला हे कधी समजलंच नाही, की काय योग्य आहे, काय अयोग्य आहे आणि त्यांनी सांगितलं, की मी काही परत देणार नाही आणि मग आधी चर्चा झाली. मग शांतिदूत म्हणून भगवान श्रीकृष्ण स्वतः तिकडे गेले, पण त्याला सुद्धा ते जुमानले नाहीत आणि मग शेवटी युद्धाचा दिवस उजाडला आणि मग कौरव एक आपले 100 कौरव त्याच्यानंतर अनेक रथी महारथी असे 11 औक्षहिणी सेना घेऊन त्या कुरुक्षेत्रावर आले आणि इकडे पांडव त्यांच्या 7 औक्षहिणी सेना घेऊन त्या तिथे कुरुक्षेत्रावर आलेले आहेत आणि असे ते समोरासमोर उभे आहेत. पण जेव्हा आता आपण हा संवाद ऐकणार आहोत किंवा भगवद्गीता शिकणार आहोत, हा प्रवास जो सुरू करणार आहोत, तर हा सुरू करण्यापूर्वी आपल्याला गीता महात्म्य कुठेतरी ऐकायचं आहे. तर ते आपण आता ऐकूया. अथ गीता महात्म्या गीताशास्त्रम् इदं पुण्यं
या पठेत् त्रयतः पुमान् विष्णुपदम् अवाप्नोति भयशोकादिवर्जित गीताध्ययनशीलस्य प्राणायामापरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्मा कृतानि च मलनिर्मोचनं पुंसा जलस्नानं दिने दिने सकृद्गीताम्भसि स्नानं संसारमलनाशनं गीतसुगीतकर्तव्या किं मन्ये शास्त्रविस्तरे या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्मादिनिःसृता भारतामृता सर्वस्वं विष्णोर्वक्त्रद्विनिःसृतं गीता गङ्गोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपालनन्दना पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत् एकं शास्त्रं देवकी पुत्रगीतम् एको देवो देवकी पुत्र एव एको मन्त्रस्तस्य नामानि यानि कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा। आपण आताच जे गीता महात्म्य ऐकलं त्यातला हा एक श्लोक आहे. सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपाल नंदन पार्थो वत्स सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम महत्. तर आता या श्लोकाचा अर्थ असा आहे की सर्व उपनिषद जी आहेत ती एका गायीप्रमाणे आहेत आणि गायीचं दूध देणारे म्हणजे भगवान श्रीकृष्ण हे नंदाचे पुत्र आहेत आणि अर्जुन हा जणू वासरू आहे आणि गायीचं दूध जे आहे त्याला अमृत असं म्हटलेलं आहे आणि त्यामुळे गीतेतील हे सुंदर अमृत जे आहे त्याचं प्राशन करणारा असा हा अर्जुन. आणि मग नुसते अर्जुन आहे का तर नाही, आपण सुद्धा या अमृताचं कुठेतरी प्राशन करणार आहोत किंवा तर आणि हे संपूर्ण जे उत्तम असं जे ज्ञान आहे किंवा उत्तम आस्तिक बुद्धीचे भाग्यवान भक्त म्हणजे आपण सगळे त्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की ह्या दुधाचं किंवा ह्या अमृताचं प्राशन करतात, त्याचा उपभोग घेतात. तर आता आपण आपल्या भगवद्गीतेला सुरुवात करतो आहोत. आता आपल्या अध्यायाचं नाव आहे अर्जुन विषाद योग. तर मला कोणी सांगेल का विषाद या शब्दाचा अर्थ? तुम्ही हँड रेस करू शकता. हरे कृष्ण. कोणाला? हा, हरे कृष्णा प्रभूजी बोला. भगवान विष्णू. ओके. अनुराधा माताजी हरे कृष्ण. दुःख. हरे कृष्णा. अजून कोणाला सांगायचं आहे? अजून कोणाला प्रयत्न करायचा आहे? हरे कृष्णा. शुभांगी माताजी हरे कृष्णा बोला. शुभांगी माताजी तुम्ही अनम्यूट करू शकतात. ओके. हा हा बोला. अजून एक अर्थ म्हणजे नैराश्य किंवा आपल्याच म्हणजे स्वकीयांबरोबरच जे भावना आहे भांडायचं किंवा युद्ध करायचंय ते कुठेतरी आहे मनामध्ये, असा अर्थ होऊ शकेल म्हणजे. खूप छान. हरे कृष्णा. तर विषाद योग माताजींनी, अनुराधा माताजींनी सुद्धा आणि आता शुभांगी माताजींनी बरोबर उत्तर सांगितलेलं आहे की विषाद म्हणजे वैषण्य, दुःख, नैराश्य, आपल्या सोप्या भाषेत सांगायचं तर डिप्रेशन. आणि तर मग अर्जुनाला हा विषाद का झाला किंवा हे दुःख काय झालं
तर ते आपण जाणून घेऊया. तर जसं आपण पाहिलं की कुरुक्षेत्रावर युधिष्ठिरही आपलं सैन्य घेऊन आलेले आहेत, दुर्योधनही आपलं सैन्य घेऊन आलेले आहेत. तर हे ते चित्र आहे, ती क्षणचित्रे आहेत. तर मला इथे तुम्ही सांगू शकाल की हे कॉर्नरला माझा कर्सर पॉइंटर तुम्हाला दिसतो आहे का? तर हे कोण आहेत मला सांगू शकाल? हरे कृष्णा. शुभांगी माताजी, हरे कृष्णा बोला तुमचा. त्यांचं हे धृतराष्ट्र ते असावेत असा अंदाज आहे. हो, खूप छान. म्हणजे कौरवांचे वडील. हो हो हो, अगदी बरोबर, खूप छान. हं. आता हे मध्ये जे आहेत बघा, त्यांनी डोक्यावर हात लावलेला आहे, तर हे कोण आहेत? कोण सांगू शकेल? हा प्रभूजी, हरे कृष्णा बोला. नाही तर चॅट बॉक्स मध्ये सुद्धा उत्तर आलेलं आहे. अर्जुन. अर्जुन, चॅट बॉक्स मध्ये पण अर्जुन उत्तर आहे, अगदी बरोबर. आणि इथे बघा, आता ह्या कॉर्नरला एक दिसतात बघा, हे चेहऱ्यावर असा राग वगैरे आहे, तर हे कोण आहेत? आता मला कोणी वेगळ्यांनी उत्तर दिलं तर बरं होईल. कोणाचा हात अजून वर करू शकतील का कोणी? हरे कृष्णा. हा ठीक आहे शुभांगी माताजी, मला इथे चॅट बॉक्स मध्ये पण उत्तर येत आहेत. शुभांगी माताजी सांगा. हरे कृष्णा. हे इथे कॉर्नरला तुम्ही अनम्यूट करू शकतायत माताजी. आरती माताजी बोला. हरे कृष्णा. तुम्ही अनम्यूट करू शकतायत. हा, हरे कृष्णा. दुर्योधन आहेत ते. हो हो, खूप छान माताजी. मला चॅट बॉक्स मध्ये पण सगळ्यांनी दुर्योधन उत्तर दिलेलं आहे. खूप छान. म्हणजे आता आपल्याला माहिती आहे की आपल्या डोळ्यासमोर आता हे आपण सगळे आता मनाने कुरुक्षेत्रावर आहोत. आपल्याला धृतराष्ट्र यांचं आपण पाहिलं, तिथे तुम्हाला दुर्योधन दिसत आहेत, अर्जुन दिसत आहेत. तर आता धृतराष्ट्र हे यांच्या दालनात बसलेले आहेत आणि त्यांचा जो एक श्लोक जो आहे, तर त्या श्लोकानेच आपल्या भगवद्गीतेची सुरुवात होते. तर पहिला श्लोक आहे, धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवा मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजयः. धृतराष्ट्रांनी पहिलाच प्रश्न विचारलेला आहे. धृतराष्ट्र उवाच, धृतराष्ट्र संवाद एक संजयांना प्रश्न विचारत आहेत की धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे, की जे कुरुक्षेत्र जे आहे ते धर्मक्षेत्र आहे, मग त्याला धर्मक्षेत्र का म्हणायचं? तर ती एक पावनभूमी होती. पावनभूमी म्हणजे काय, का तिथे अनेक वर्ष अशी ऋषीमुनींनी तपश्चर्या केलेली आहे आणि त्यांच्या तपश्चर्येने ती पावन झालेली भूमी आहे. त्यामुळे तिथं कोणाचा मृत्यू जरी आला तरी तिथे त्यांना स्वर्ग प्राप्ती होते किंवा त्यांचा उद्धार होतो. इतके त्या भूमीचं पावित्र्य असं होतं, अशी पवित्र अशी भूमी होती. आणि मग तिथे मामका पांडवाश्चैव अशा या धर्मक्षेत्राच्या कुरुक्षेत्राच्या ठिकाणी मामका पांडवाश्चैव म्हणजे माझे आणि पंडूचे पुत्र, म्हणजे त्यांनी लगेचच बघा दोन पार्टी वेगळ्या करून टाकल्या, की जे पांडवांचे पुत्र जे आहेत ते त्यांच्याच लहान भावाचे, म्हणजे ते त्यांचेच मुलं असले पाहिजेत की नाही, पण नाही, त्यांनी सांगितलं ते कोणीतरी परके आहेत. म्हणजे माझे मुलं आणि पंडूचे मुलं काय करता आहे, दोन पार्टी लगेच वेगळ्या करून टाकल्या, असा प्रश्न त्यांनी विचारला. आता मला सांगा, सैन्य घेऊन गेलेले आहेत, कुरुक्षेत्रावर आलेले, रणांगणावर आलेले आहेत आणि प्रत्येकाच्या हातात शस्त्र अस्त्र विविध वेगवेगळी शस्त्र आहेत, आयुध आहेत आणि मग निश्चितच ते एकमेकांच्या गळे मिळून ते काही गप्पा मारणार नाही किंवा नाही. म्हणजे अगदी स्वाभाविक आहे की ते तिथे युद्धाच्या निश्चयानेच आलेले आहेत. तर पण तरी हा प्रश्न धृतराष्ट्र यांना पडलेला आहे. म्हणजे तुम्हाला इथे एक खूप सुंदर उदाहरण आहे की बघा, आपल्याकडे कधी पण घरामध्ये एखादं शुभ कार्य असतं किंवा आपल्या घरामध्ये एखादी पूजा असते, तर वास्तुपूजा असते किंवा
सत्यनारायणची पूजा असते त्या दिवशी मुद्दामून दूध ओतू घालतात. ते एक शुभ कार्य मानलं जातं. तसंच ही धर्मक्षेत्र ही एक पावनभूमी होती आणि म्हणून त्याचा इम्पॅक्ट कुठे दुर्योधनावर किंवा त्याचा इन्फ्लुएन्स किंवा त्या भूमीचा पडाव किंवा प्रभाव पडू नये किंवा त्यांच्या मनात जी युद्धाची जी भूमिका आहे किंवा युद्ध करण्याची जी भावना आहे ती कुठेतरी त्याच्यामध्ये किंतुपर्यंत येऊ नये असा असा प्रश्न कुठेतरी अशी भीती कुठेतरी होती आणि म्हणून त्या भीती त्यांनी व्यक्त केली. आपण दूध ओतू केलं की त्या दुधामध्ये बघा जर आपण लिंबू पिळला तर त्यातलं जसा पाणी वेगळं होतं आणि तो चोथा वेगळा होतो. तशा पद्धतीने ते दूध कसं आपण लिंबू पिळल्यानंतर वेगळं होतं पाणी आणि चोथा, तसं त्यांनी आपले मुलं आणि पांडूचे मुलं असे त्यांनी वेगळे केले. आणि मग हे सगळं करताना मग आता मला सांगा, की जेव्हा आपण पनीर बनवतो की नाही, मग पनीरचं किंवा दूध फाटणं ज्याला आपण म्हणतो, त्याच्यापासून आपण काहीतरी गोड रसगुल्ले किंवा कलाकंद वगैरे असं बनवतो की नाही. म्हणजे हे किती साहजिक आहे, स्वाभाविक आहे. पण ती एक भीती असल्यामुळे हा इतका स्वाभाविक प्रश्न सुद्धा धृतराष्ट्र यांनी विचारलेला आहे, की "किम कुर्वत संजयः?" काय करता आहेत जरा बघ बाबा, की ते कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर माझे मुलं आणि पांडूचे मुलं काय करता आहेत? आणि हे कुठेतरी प्रश्न विचारलेला आहे आणि संजय उत्तर देत आहेत. तर संजय यांनी उत्तरं किती छान पद्धतीने दिलेली आहेत. तर तुम्ही जर पाहिलं तर आपले काही पहिले जे श्लोक आहेत त्याच्यामध्ये त्यांनी युद्धाचं वर्णन केलेलं आहे, युद्धभूमीचं वर्णन केलेलं आहे आणि मग त्याच्यामध्ये सुरुवात कौरवांपासून केलेली आहे आणि मग त्याच्यामध्ये त्या कौरवांच्या त्या सेनेचं वर्णन करत असताना दुर्योधन काय करत आहेत, हे सुद्धा त्यांनी कुठे सांगितलेलं आहे. तर हरे कृष्णा माताजी, संजना माताजी. हरे कृष्ण माताजी. हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडव सेना पहा. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता इथे दुर्योधनाच्या बघा तुम्हाला चेहऱ्यावर तुम्हाला काही हावभाव दिसतायत का दुर्योधनाच्या? कोण सांगू शकेल मला? इथे तुम्हाला ह्या दुर्योधनाच्या चेहऱ्यावर. हा शुभांगी माताजी, हरे कृष्ण. हॅलो. हा हा. बोला. म्हणजे दुर्योधनाच्या चेहऱ्यावर तरी असे हावभाव आहेत की आपले वडील असून सुद्धा म्हणजे त्यांची बाजू येते का घेता येते असं असावे. किंवा राग फार आलेला की युद्धाच्या म्हणजे सुरू व्हायच्या वेळेला हे असं काय प्रश्न विचारतात असंही असू शकेल असा माझा अंदाज आहे. म्हणजे एक्झॅक्टली नाही सांगू शकत. ओके ओके, हरकत नाही हरकत नाही. खूप छान. पण तुमच्या उत्तरामधला एक शब्द बरोबर आहे की दुर्योधन यांच्या चेहऱ्यावर राग होता, क्रोध होता. मग तो क्रोध का होता? धृतराष्ट्र हे त्यांच्या दालनात बसलेले आहेत. ते हस्तिनापूरमध्ये आहेत आणि आपण कुरुक्षेत्राबरोबर आहोत. ठीक आहे. तर आता ह्या कुरुक्षेत्राच्या भूमीवर त्यांच्या छावणीमध्ये ते त्यांचे गुरु जे आहेत द्रोणाचार्य त्यांच्या छावणीत आलेले आहेत आणि एकदम लालबुंद झालेले आहेत, रागाने लालबुंद झालेले आहेत आणि ते आपले गुरु आहेत किंवा आपण गुरूंशी बोलतो आहोत. तर गुरूंशी बोलताना आपल्यामध्ये नेहमी नम्रता हवी असते. आपल्या बोलण्यामध्ये एक अदब हवा असतो. पण त्याचा त्यांनी कुठलाही विचार नाही, कुठल्याही शिष्टाचाराचा त्यांनी विचार नाही केला आणि क्रोधाने लालबुंद होऊन ते त्याच पट्टीमध्ये त्यांना सांगताहेत, की पाहिलं एका एका असं कुत्सितपणे किंवा अशा ह्याच्याने ते छदमीपणे बोलता आहेत, की पाहिलं तुम्ही ज्या शिष्याला म्हणजे द्रुपद पुत्र म्हणजे कोण? तर द्रौपदीचा भाऊ दुष्टद्युम्न. तर जो द्रोणाचार्य यांचा शिष्य होता, की त्यांनी त्यांना धनुर्विद्या दिलेली होती. तर त्यांचा शिष्य होता. तर ते तुमच्याकडनं सगळ्या विद्या शिकलेल्या आहेत आणि आज तुमच्या समोर पहा किती शस्त्र घेऊन उभे आहेत. तुमच्याच विरुद्ध युद्ध करायला तयार आहेत. ज्यांना तुम्ही शिकवलं, ज्यांना तुम्ही विद्या दिली, ते आज तुमचेच शिष्य तुमच्या विरुद्ध लढायला उभे आहेत. कारण त्यांनी अपेक्षा केली नव्हती, की पांडवांकडे सुद्धा एवढी सेना असेल आणि 7 औक्षणी सेना जी युधिष्ठिर यांच्या सोबत होती. वेगवेगळे रथी महारथी त्याच्यामध्ये होते आणि हे सगळं बघून दुर्योधनाचा राग अनावर झाला आणि कुठलाही शिष्टाचार न पाळता ते त्याच रागाने गुरु द्रोणाचार्य यांच्याशी बोलत होते. आणि हे एकीकडे सुरू असताना
हे झाल्यानंतर पुढे संजय असं वर्णन करता आहेत की युद्धभूमीवर घोषणा झाली. शंखनिनाद झाला. शंखनिनाद हा कशासाठी असतो? की सैन्य हे असं लांबलचक किलोमीटरच्या अंतरावर उभं असतं. मग तर त्यांना समजलं पण गेलं पाहिजे, एक त्यांच्याकडनं मेसेज गेला पाहिजे की सेनापतीकडून की आता आपल्याला आक्रमण करायचं आहे. आणि किंवा ही युद्धाची घोषणा आहे किंवा आपल्याला युद्ध सुरू करायचं आहे. प्रत्येक गोष्टीचे नियम असतात. जसे आपण जेव्हा परीक्षेला जातो, तेव्हा कशी वॉर्निंग बेल असते, हो की नाही? तसंच इथं कुठेतरी अ, ती युद्धाची घोषणा म्हणू शकतो, तर तो शंख. मग तो शंखाचं वादन झालं. मग ते वादन झाल्यानंतर की काय झालं, की त्याचा आवाज कसा होता? तर सघोषधात्र राष्ट्राणां हृदयानि व्यदारयत्. नभश्च पृथिवी चैव तुमुलोऽभ्य नुदादयन्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा विविध प्रकारचा शंख निनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश व पृथ्वीतल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्रपुत्रांची हृदये विदीर्ण झाली. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग विविध शंखांचं वादन तिथे झालं. मग भगवान श्रीकृष्णांनी आपला पांचजन्य शंख वाजवला. त्याच्यानंतर अर्जुन यांचा शंख वाजला. युधिष्ठिर, धृतराष्ट्र नाही, युधिष्ठिर, त्याच्यानंतर भीम, नकुल, सहदेव, त्याच्यानंतर इकडे कौरवांकडे पितामह भीष्म, गुरु द्रोणाचार्य प्रत्येकाने आपापल्या शंखांचं वादन केलं. पण पांडवांचा जेव्हा शंखनिनाद झाला, तेव्हा काय झालं की तो शंखाचा आवाज, तर तो आवाजच असा होता, तो आवाज कसा होता की नभश्च पृथिवीचैव, म्हणजे नभ म्हणजे आकाश आणि पृथ्वी असं दुमदुमून गेलं. एवढं त्यांना की कुठेतरी कौरवांची हृदय का, त्यामुळे धातराष्ट्र म्हणजे जी कौरव सेना होती किंवा धृतराष्ट्र पुत्र जे होते, त्यांची ती हृदय जी आहेत, हृदयानी वेदारयत, म्हणजे हृदय विदीर्ण झाली की त्यांच्या काळजाचा ठोका चुकला, असा एवढा तो आवाज झाला. त्या शंखाच्या आवाजाने त्यांच्या काळजामध्ये, त्यांच्या हृदयामध्ये धस्स झालं. मी मगाशी उदाहरण दिलं तसंच, की जेव्हा आपण परीक्षेला जातो, म्हणजे मी युवा बॅच घेतलेली आहे, त्यामुळे तुम्हाला बरीचशी अशी उदाहरणं मिळतील तुम्हाला. जेव्हा आपण परीक्षेला जातो तेव्हा आपल्याला मॉर्निंग बेल्स असतात, 3 बेल असतात. 1, 2, 3 त्या 3 बेल वाजताना आपल्याला बघा, आपल्या छातीत असं धड-धड व्हायला लागतं आणि नंतर आपण पेपर लिहायला लागतो तेव्हा आपण नॉर्मल होतो. पण ते जे प्रेशर असतं किंवा ती जी धडधड जी असते, ती जी एक भीती जी असते, तर तशी भीती किंवा त्याच्यापेक्षा खूप कैक पटीने जास्त भीती अशी त्या कौरवांच्या मनात निर्माण झालेली होती, की आधीच हे एवढं मोठं सैन्य घेऊन आलेले आहेत. परत नुसत्या शंखाचा आवाज असा आहे, की तिथे पृथ्वी आणि आकाश असं दुमदुमून गेलेलं आहे. तर जेव्हा युद्ध सुरू होईल तेव्हा काय होईल? अशी कुठेतरी भीतीपोटी त्यांच्या मनामध्ये ह्या सगळ्या वेगवेगळ्या अ, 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 भय तयार झालेला आहे. आणि मग पुढे संजय वर्णन करता आहेत. मग संजय यांनी पांडव सेनेचंही वर्णन केलेलं आहे. मग पांडव सेनेचं वर्णन करताना ते सांगता आहेत, की पांडवांचं काय आपण म्हणू शकतो प्लस पॉइंट आहेत किंवा त्यांच्याकडे काय आहे? तर हे एक जे युद्धभूमी जी आहे, हे एक धर्मक्षेत्र आहे. हे जिथे ज्याचं आज कुरुक्षेत्र झालेलं आहे, ज्याचं आज रणांगण झालेलं आहे, ते एक धर्मक्षेत्र आहे. त्याला धर्मक्षेत्र का म्हणतात? कारण तिथे अनेक साधूंनी किंवा तपस्वींनी, ऋषीमुनींनी तपश्चर्या केलेली आहे आणि म्हणून ते एक धर्मक्षेत्र आहे. अर्जुनाकडे जो रथ जो आहे तो दिव्य रथ आहे, जो तिन्ही लोकांमध्ये कुठेही कसाही जाऊ शकतो, जो साक्षात इंद्रदेवाने त्यांना दिलेला आहे. त्याच्यानंतर त्या रथामध्ये बघा तुम्हाला एक झेंडा दिसतो आहे, बरोबर? हा जो झेंडा जो आहे याला कपिध्वज, मग याला कपिध्वज का म्हणायचं? कारण याच्यावर हनुमंत विराजमान आहेत. त्याच्यानंतर शंखनाद, तर शंखनाद जो झाला, साक्षात भगवान श्रीकृष्ण त्यांचे सारथी आहेत, त्यांनी आपला पंचजन्य शंख जो आहे त्याचा निनाद केला, तर तो शंखनाद. त्याच्यानंतर तुम्हाला या अर्जुना यांच्या हातामध्ये हे जे धनुष्यबाण आहे, हे आहे गांडीव. हे पशुपतास्त्र आहे, हे साक्षात भगवान शिवशंकर यांनी त्यांना प्रदान केलेलं आहे. त्याच्यानंतर त्यक्त जीविता, त्यांच्यासोबत जे 7 औक्षणी सेना जी काही घेऊन आलेले आहेत, तर ते अशा विचारांनी आलेले आहेत, की एक तर आम्ही आता जिंकूनच हे युद्ध जिंकू, नाहीतर आम्ही वीरगतीला किंवा आम्हाला मृत्यू आला तरी चालेल, पण आम्ही पांडवांसाठी आम्ही आमचं
प्राण त्या पणाला लावू किंवा धर्मासाठी आम्ही प्राण त्या पणाला लावू अशा इच्छेने ते तिथे आलेले आहेत. आणि ज्या दिवशी हे युद्धाची काय म्हणतात की युद्ध ज्या दिवशी सुरू होणार होतं, ज्या दिवशी ते युद्धासाठी जमले त्या दिवशी मोक्षदा एकादशी होती. जी आपल्या मार्गशीर्षामधली शुक्ल पक्षामधली जी पहिली एकादशी असते ती मोक्षदा एकादशी त्या दिवशी होती. आणि मग साक्षात तिथे सारथ्य कोणी केलेले आहे तर भगवान श्रीकृष्णांनी केलेलं आहे. भगवान श्रीकृष्णांचं ऋषिकेश हे नाव आहे. ऋषिकेश या शब्दाचा अर्थ आहे की ज्यांनी आपल्या संपूर्ण इंद्रियांवर ज्यांचं नियंत्रण आहे, इंद्रियांना विजय मिळवलेला आहे असे ऋषिकेश. आणि मग जिथे ऋषिकेश आहे, जिथे भगवान श्रीकृष्ण आहेत, तिथे भाग्यलक्ष्मी तर असणारच. आणि अशी एक नाही, दोन नाही, अशी 9 कर्ण, धर्मक्षेत्र, दिव्यरथ, कपिध्वज, शंखनिनाद, गांडीव, त्याच्यानंतर त्यक्त जीविता, मोक्षदा एकादशी, भाग्यलक्ष्मी आणि ऋषिकेश ही अशी 9 कर्ण जी होती की ज्याच्यामुळे पांडवांचा विजय जवळजवळ सुनिश्चित होता. आणि ह्याच कारणांमुळे कुठेतरी कौरवांच्या मनामध्ये, दुर्योधनाच्या मनामध्ये आणि जिथे आपल्या दालनात बसलेले धृतराष्ट्र आहे त्यांच्या मनामध्ये एक भय होतं. आणि मग आता आपण पुढे बघूया की जेव्हा शंखनिनाद झाला, युद्धाची आता तर ती युद्धाची रणनीती कशी आखावी किंवा काय करावं. आणि म्हणून अर्जुन म्हणत आहेत, त्यांनी विनंती केली आहे भगवान श्रीकृष्णांना की हे पार्था, आपला रथ जो आहे थोडा बरोबर जरा सैन्याच्या मधोमध नेऊन उभा करतात का, म्हणजे आपण कशी पुढे वाटचाल करायची ते आपण ठरवू. आणि मग काय की कृष्ण हे सारथी असल्यामुळे त्यांनी आपला रथ जो आहे तो पुढे पुढे नेण्यास सुरुवात केली. पण रथ जसा जसा पुढे पुढे जाऊ लागला तसं तसं अर्जुन बघता आहेत तर सुरुवातीला त्यांना आपले सगळे भावंड दिसत आहेत. एक नाही, दोन नाही, 100 कौरव तिथे दिसत आहेत. त्याच्यानंतर पुढे गेले गुरु कृपाचार्य आहेत, ते आपले कुलगुरू आहेत. त्याच्यानंतर गुरु द्रोणाचार्य आहेत. त्याच्यानंतर पितामह भीष्म आहेत. त्याच्यानंतर अनेक आपले मित्र आहेत, आपले नातेवाईक आहेत, आपले ज्येष्ठ श्रेष्ठ असे सगळे आहेत. आणि मग मनामध्ये एक एक गोष्टींचा विचार यायला लागला, मनामध्ये अनेक त्या विचारांना फाटे फुटायला लागले. आणि मग अर्जुनाच्या मनामध्ये जे विचार आले की एक नाही अनेक विचार आले. आणि मग त्या विचारांचं काय झालं, आणि मग तेच विचार करता करता त्यांचे इतके विचार, ते इतक्या शाखा फुटल्या की हे माझेच आहेत, हे माझे भावंड आहेत, हे माझे गुरु आहेत, हे माझे आजोबा आहेत, मी ज्यांच्या अंगाखांद्यावर खेळलो, ज्यांच्या सोबत मी वाढलो, आणि आज त्यांच्यासाठी मी एका राज्यासाठी मी त्यांच्या युद्ध करायला इथे उभे आहोत, मी शस्त्र घेऊन आलेलो आहोत. अशी मनामध्ये कुठेतरी दया भावना निर्माण झाली, करुणा उत्पन्न झाली. आणि यांना मारून, कारण हे माझे आहेत, मग हे जर माझे आहेत तर मला आनंद कुठनं मिळणार आहे. आणि मग परत आपल्याकडे ज्येष्ठांना आपण नम्रपणे बोलणं, त्यांच्याशी वाकून नमस्कार करणं, आपली मान सुद्धा वर करू नये असे हा आपले शिष्टाचार असताना त्यांना मारणं, त्यांच्या विरुद्ध शस्त्र घेणं, गुरूंविरुद्ध शस्त्र उभारणं म्हणजे हे किती महाभयंकर पाप आहे असा कुठेतरी मनात विचार येतो आहे. आणि हे सगळे माझे कुटुंबीय आहेत, माझं अख्खं कुटुंब तिथे समोर उभं आहे शत्रू पक्ष म्हणून, तर एका राज्यासाठी मी त्यांचा वध करू, माझ्या कौटुंबिक परंपरेचं काय होईल, माझ्या कुटुंबाचं काय होईल. असा एक नाही, दोन नाही, असे अनेक विचार मनात यायला लागले. विचारांचं कोलाहल तयार झालं आणि त्यामुळे योग्य अयोग्याची जाण राहिली नाही. आणि म्हणून असमंजस्य. तर अशी ही 5 कारणं आहेत की करुणा निर्माण झाली, दया निर्माण झाली, आनंद वाटत नाही आहे, मी यांना मारलं तर मला पाप लागेल की काय, कुठेतरी कौटुंबिक परंपरा, कारण हे सगळे माझेच कुटुंबीय आहेत. आणि हे सगळं असताना, हे सगळे विचार सुरू असताना मनामध्ये काय योग्य काय अयोग्य याची जाणीव नाही, किंवा याची समज कुठेतरी कमी पडते आहे, निर्णय क्षमता कमी पडते आहे. आणि म्हणून असमंजस्य. तर ही कारणं आहेत. असा अनेक विचार करत करत डोळ्यामध्ये अश्रू आहेत, आपला मुकुट जो आहे तो बाजूला सारलेला आहे, आपला गांडीव बाजूला सारलेला आहे, आणि त्या रथावर ते बसलेले आहेत. आणि हे आपले विचार ते कुठेतरी भगवंतासमोर मांडता आहेत. आणि हे अर्जुनाचे जसे विचार झाले, आपण भगवद्गीता शिकण्यापूर्वीच आपण म्हटलं होतं की भगवद्गीते
मध्ये अनेक असे गोष्टी ज्या आहेत की ज्या आपल्याला आपल्या जीवनाशी आपल्याला आपल्या जीवनामध्ये जे अनेक चढ-उतार असतात तर त्याच्यामध्ये आपल्याला ह्या भगवद्गीतेच्या ज्ञानाचा किंवा भगवद्गीतेचा आपल्याला एक आधार होतो, आधारस्तंभ आहे आपल्या जीवनाचा असं म्हणू शकतो. मग हे करुणा, हे आनंद नाही, हे पाप, त्याच्यानंतर कौटुंबिक परंपरा आणि असमंजस्य हे अशा प्रकारचे प्रश्न हे कुठेतरी आपल्या जीवनात सुद्धा आपल्याला पडत असतात. ते अर्जुनाला पडलेले आहेत तसे आपल्याला सुद्धा कुठेतरी कधीतरी पडत असतात. आणि मग त्याची उत्तरं काय आहेत ती भगवंताने दिलेली आहेत. ती आपल्याला उद्याच्या अध्यायापासून शिकायची आहेत. आणि इथेच आपला कुठेतरी पहिला अध्याय संपतो आहे. आणि ही 5 प्रश्नांची उत्तरं आहेत ही फक्त अर्जुनाला दिलेली नाही आहेत, तर भगवंतांनी संपूर्ण मानव जातीला हा उपदेश केलेला आहे. आणि मग आपण आजच्या अध्यायात काय पाहिलं, आजच्या अध्यायामध्ये रणांगणावरील सैन्याचं निरीक्षण हा पहिला अध्याय आहे आपला. आणि त्याच्यामध्ये आपण धृतराष्ट्र यांनी चौकशी केली आहे की काय सुरू आहे, माझे मुलं आणि पांडवांची मुलं काय करत आहेत, किम कुर्वत संजयः असं विचारत आहेत. दुर्योधनाची भीती, कारण की कुठेतरी माहिती आहे आपली अधर्माची बाजू आहे आणि त्यांची धर्माची बाजू आहे. आणि म्हणून ती भीती कुठेतरी धृतराष्ट्राच्या मनातही होती, ती भीती कुठेतरी दुर्योधनाच्याही मनात होती. आणि म्हणून तो ती भीतीपोटी तो राग, तो क्रोध होता, तो व्यक्त होत होता. त्याच्यानंतर त्या शंखनिनाद झाला. तो शंखनिनाद कसा झाला, की कौरवांची सगळ्यांची हृदय जी आहेत, ती सगळ्यांची त्याचा आवाज असा होता नभश्च पृथिवीचैव म्हणजे तुमचं पृथ्वी आणि आकाश जे आहे त्याचं दमदमून गेलं होतं आणि त्यामुळे यांच्या काळजाचा हृदयाचा ठोका कुठेतरी चुकत होता. अर्जुन यांनी सैन्याचं निरीक्षण केलं आणि सैन्याचं निरीक्षण करता करता त्यांना त्यांच्या मनात एक नाही, दोन नाही असंख्य विचार आले. विचारांचं गोंधळ उडाला आणि म्हणून त्यांनी आपल्या भगवंतांना त्यांनी एक नाही, दोन नाही, 5 कारणं सांगितली, की मी हे कसं युद्ध करणार? मी युद्ध नाही करू शकत. आणि म्हणून आपला मुकुट बाजूला ठेवलेला आहे, आपलं शस्त्र बाजूला ठेवलेलं आहे आणि डोळ्यामध्ये अश्रू आहेत आणि ते सांगता आहेत, "हे भगवंता, हे पार्था, मी युद्ध करू शकत नाही." आणि इथेच आपला पहिला अध्याय संपतो आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.